अब ये ख्वाब टूटे ना, साथ अब ये छूटे ना। कसं काय मजेत काय करताय? चला करूया आपल्याला असाच व्हिडिओ जर तुम्हाला तयार करायचा असेल तर आपला पूर्ण व्हिडिओ बघा भावांनो, कारण की आपण आज पहिल्यांदा व्हॉइस रेकॉर्डिंगमध्ये व्हिडिओ तयार करत आहात. तर आपला सपोर्ट नक्की दाखवा भावांनो, कारण की आम्ही खूप काही करून व्हिडिओ तयार करतो, कामात काम काढून. तर चला आपला व्हिडिओ तयार सुरू करूया. सर्वात आधी अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यावे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ते ओपन केल्यावर आधी मी हे सर्व मटेरियल टेलिग्रामला दिले आहे. तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आपल्या टेलिग्रामला सरसं भेट द्या भावांनो. तिथं तुम्हाला प्रत्येक कोणताही ट्युटोरियल आला की तिथं सर्व मटेरियल अवेलेबल राहील. हे सॉन्ग घेऊन घेतल्यानंतर आपलं दर्शन रावलचे तुम्हाला PNG ते टेलिग्रामला असतील. ते बीट मार्क आणि त्या अगोदर ते सेट करून घ्यायचे भावांनो बीट्सनुसार. बीट मार्क लावून झाल्यानंतर आपले दर्शन रावलचे PNG ॲड करून घ्या भावांनो. जसे मी स्टेप बाय स्टेप करत आहेत भावांनो तसंच करत चला, कारण की तुम्हाला पुढे चालून अडचण नाही येणार म्हणूनच सांगतोय भावांनो. तर मी जसे बीट मार्क लावलेले ते तिथपर्यंत सर्व पीक घेत चला स्टेप बाय स्टेप. असं जर तुम्हाला तुमच्या फोटोचे करायचे असतील तर तुम्ही तसंही करा, तुम्हाला अतिउत्तम व्हिडिओ तयार करता येईल. आपला व्हिडिओ कसा वाटला भावांनो कमेंटद्वारे कळवा व तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कशावर हवा तेही कमेंट करून सांगा भावांनो. आपले व्हिडिओ आवडले असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा भावांनो, कारण की व्हिडिओ तयार करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते भावांनो. सर्व बीट मार्क लावून झाल्यानंतर आपलं फर्स्ट इमेज ओपन क्लिक करून त्याच्यावर मूव्ह अँड ट्रान्सफरचं एक ऑप्शन आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ती प्लसवाले आयकॉन असतं ना त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर फोटोच्या मध्यभागी जाऊन एक मध्ये प्लस आयकॉन लावायचं भावांनो. चला लावूया ते. त्यानंतर प्लस लावल्यानंतर एक नंबरला येऊन परत पहिल्यावाल्या कीवर जाऊन ते पीक आपला मूव करून घ्यायचा आणि त्याची साईज वाढवून घ्यायची थोडी भावांनो, जेणेकरून आपला फोटो स्मूथली मूव होईल, जेणेकरून व्हिडिओ पाहताना अट्रॅक्टिव्ह वाटतं भावांनो थोडं. तसंच मधल्या याच्यावर आल्यानंतर थोडंफार मी जसं दाखवते तसं ट्रान्सफर करून म्हणजे मूव करायचं, फोटोला खालीवर करून घ्यायचं भावांनो. तसेच सेकंड इमेजलाही तसंच करायचं भावांनो. त्यानंतर ग्राफवर क्लिक करून त्याला फर्स्टवाल्या कीवर क्लिक करायचं आणि एक नंबर या 2 नंबरचा ॲरो असतो तो सर्वात खाली घेऊन घ्यायचा बघा ह्या पद्धतीने. म्हणजे जेणेकरून आपला हा पीक जो आहे तो एकदम स्मूथली ट्रान्सफर होईल. ही सर्व अशीच स्टेप बाय स्टेप पद्धत नेक्स्टवाल्या पीकलाही करायचं भावांनो.
सर्व सेट झाल्यानंतर भावांनो तुम्हाला मी एक टेक्स्ट PNG दिलेली आहे. तीच टेक्स्ट PNG आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. ती PNG ॲड करून घ्या भावांनो. त्यानंतर तिची साईज वाढवून घ्यायची स्क्रोलिंग करून. त्याच्यानंतर शेवटपर्यंत येईल ती PNG. त्या पद्धतीने त्याला वाढवून घ्यायचं. तुम्हाला नंतर एक टेक्स्ट PNG दिली मित्रांनो अजून मी. ती टेक्स्ट PNG ॲड करून घ्यायची. ती पण तुम्हाला सर्व टेलिग्रामलाच भेटेल. त्याची ब्लेंडिंग ॲड केल्यानंतर त्याच्यात ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जाऊन लाईटमध्ये जाऊन त्याची स्क्रीन करून घ्यायची भावांनो, म्हणजे जेणेकरून ती स्क्रीनमध्ये दिसेल. त्याची साईज कमी करून खाली घ्यायचं भावांनो मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन. त्याच्यानंतर काही त्याला इफेक्ट आहेत ते इफेक्ट देऊन द्यायचे. त्याच्यामध्ये एक पल्सवाला इफेक्ट आहे. तो इफेक्ट ओपन केल्यानंतर त्याची फ्रिक्वेन्सी असते ती कमी जास्त करायची आपल्यानुसार. सर्व ॲडजस्ट झाल्यानंतर आपला लोगो असतो, तो लोगो लावण्यासाठी ही स्टेप करावी भावांनो, म्हणजे जेणेकरून तुमचा लोगोही समजेल तुम्हाला कुठं लावायचं कुठं नाही. हा माझा लोगो ब्लॅक स्क्रीन आहे, त्याला लाइटिंगमध्ये जाऊन मी स्क्रीन करून टाका. स्क्रीन गेल्यानंतर त्याची साईज कमी करायची. हे सर्व व्हिडिओ तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामवर भेटून जाईल भावांनो. ही इंस्टाग्राम IDचा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आहे. हे केल्यानंतर सर्व स्टेप झाल्यानंतर भावांनो आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आणि आपला आजची ट्युटोरियल कशी वाटली ते आपल्याला कमेंटद्वारे कळवा. आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की आणि लाईक तर 100% करा भावांनो, कारण की खूप मेहनत घ्यावी लागते. धन्यवाद भावांनो. आजचा व्हिडिओ इथंच संपला. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये भावांनो.